नमस्कार मंडळी अँड वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. तर दिवाळी जवळ येते आहे, त्यामुळे खरेदी करणं हे गरजेचंच आहे. आणि हीच खरेदी करायला मी आत्ता चालली आहे क्रॉफर्ड मार्केटला. सो मी आत्ता जाते आहे CSTला. सो मी ट्रेन पकडलेली आहे आणि जेवढं मला जमेल, जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करेन. कारण दिवाळी असल्यामुळे भरपूर गर्दी असणार आहे, त्यामुळे मला माहिती नाही की मला केवढं शूट करायला मिळेल. पण पहिल्यांदा मला इथे जाऊन ट्राय करायचा होता हा आराम वडापाव, जो मी भरपूर व्हिडिओजमध्ये बघितलेला. सो मला जाऊन तो ट्राय करायचा होता. तर तुम्हीसुद्धा जर CST स्टेशनला आला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आलात, तर रस्ता क्रॉस करून तुम्हाला हे शॉप दिसेल. तुम्ही नक्की ट्राय करू शकता, कारण खूप टेस्टी वडापाव होता. सो आम्हीसुद्धा मस्त वडापाव एन्जॉय केला आणि लागलो खरेदीला. सो तुम्ही समोर बघत असालच, खूप गर्दी होती. सो दिवाळी आहे त्यामुळे ही गर्दी असणारच होती. सो मी जास्त काही शूट नाही करू शकले, कारण एवढ्या गर्दीमध्ये खरेदी करणं आणि शूट करणं माझ्यासाठी इम्पॉसिबल होतं. त्यामुळे मी थोडं जमेल तेवढं तुमच्यासाठी शूट केलं आहे. आणि भरपूर लोक खूप आनंदाने उत्साहाने खरेदी करायला येतात. सो मी सुद्धा काही गोष्टी घेतल्यात आणि मस्त दिवाळीची शॉपिंग एन्जॉय केली. आणि ह्या शॉपिंगसोबतच मी एक रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती तुम्ही पुढे बघालच. सो आता दुपारच्या जेवणासाठी मी बनवते आहे पिठलं. सो आजचा बेत आहे पिठलं आणि भाकरी. सो विचार केला ही रेसिपी आहे ती एकदम झटपट होणारी आहे आणि खूप टेस्टी लागते. त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे आणि मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे आणि घाईच्या वेळेमध्ये एकदम कमी साहित्यामध्ये हे पिठलं बनतं. सो मी कसं बनवते आहे तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी वाटण बनवून घेणार आहे. तर ह्या वाटणासाठी मी घेतलेले आहे हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि 2-3 मिरी. सो आम्हाला तिखट कमी लागतं, त्यामुळे मी थोडंसं कमी प्रमाण घेतलेलं आहे. मला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ह्याची मी पहिल्यांदा पेस्ट बनवून घेते. सो हे बघा वाटण आहे ते रेडी झालेलं आहे, हिरवं वाटण. सो आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा ऍड करू शकतो. आणि कढीपत्ता जो आहे, जर तुम्हाला वाटणात नको हवा असेल तर आपण फोडणीला सुद्धा असंच टाकू शकतो. तर मी कढीपत्ता ह्यासाठी आतमध्ये टाकलाय कारण आपण कढीपत्ता खात नाही, तो टाकून देतो. त्यामुळे मी ह्या वाटणामध्ये ऍड केलाय, जेणेकरून ते आपल्या पोटात जावं. आणि कढीपत्ता हा चांगलाच असतो. सो अशा पद्धतीने ही पेस्ट रेडी केली आहे. पिठलं आहे ते फोडणीला टाकणार आहोत. तर फोडणीसाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवेन. तर हे बघा तेल आहे, ते मी अंदाजे घेतलेलं आहे आणि आता तेल गरम झालंय. तर त्याच्यामध्ये मी ऍड करते मोहरी, त्यानंतर जिरं, त्यानंतर भरपूर सारा हिंग. आता ही जी फोडणी आहे ती थोडीशी तडतडली की मग ह्याच्यामध्ये मी ऍड करणार आहे कांदा. सो मी मोठा एक कांदा घेतलेला आहे. तर हे बघा हिरवं वाटण जे आहे ते थोडंसं, ह्याचा जो कच्चा एक टेस्ट असते ती जाण्यापुरती आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर कांदा छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, जास्त कच्चा नाही ठेवायचा आहे. तर कांदा आहे तो झालेला आहे, छान खरपूस भाजून झालेला आहे. आता हे जे बेसन आहे ते आपल्याला हळूहळू टाकायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होत जातील. आणि सतत ढवळत राहायचं. तर बेसन जे आहे ते मी आधीच फेटून घेतलं आहे. तर मला जेवढं बेसन हवं होतं तेवढं बेसन घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं हळद टाकून छान फेटून घेतलं आहे, म्हणजे ते ढवळताना अजिबात गुठळ्या होणार नाहीत. आणि हे बघा अशा पद्धतीने बेसन जे आहे ते थोडंसं घालून कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर मी बेसन फेटून घेतानाच त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आणि कांद्यामध्ये सुद्धा. सो आता अशाच पद्धतीने बारीक गॅसवर ढवळत राहायचं आहे. सो पिठलं जे आहे ते आता ठीक होतंय, घट्ट होतंय. तर मी काय करते 2च मिनिटं ह्याच्यामध्ये हे झाकण ठेवून वाफ काढते, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जाईल. बेसन जे आहे ते कच्चं लागणार नाही, छान शिजेल. आणि गॅस मी बारीकच ठेवणार आहे, तोपर्यंत बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या मी. सो 2 मिनिटं झाली आहेत आणि हे बघा मस्त पिठलं आहे ते रेडी आहे.
सो जेवढं तुम्हाला पातळ घट्ट आवडतं तसं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. सो भाकरी बरोबर खायचं आहे त्यामुळे मी थोडंसं हे पातळच ठेवणार आहे. सो मस्त आजचा बेत रेडी झाला. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आता भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.